भारतीय जनता पक्षाला का हिंदुत्वाचा ठेका दिलाय का? कोण हिंदुत्ववादी कोण नाही? हां, भारतीय जनता पक्षानं, ज्या भारतीय जनता पक्षानं राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास आपल्या शंकराचार्यांना आमंत्रित केलं नाही, हिंदुत्वाचे सगळ्यात मोठे आमचे गुरु, त्यांनी हिंदुत्वावर गप्पा माराव्यात? काल राहुल गांधींचं भाषण हे देशाला दिशादर्शक आणि मार्गदर्शक होतं. राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्षाच्या नकली हिंदुत्वाचा मुखवट्याखाल उतरवला. राहुल गांधींनी काय काल चुकीचं सांगितलं? माननीय उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख, त्यांच्याविषयी भारतीय जनता पक्ष नेहमी आरोप करतं की आम्ही हिंदुत्व सोडलं, उद्धवजीने हिंदुत्व सोडलं, आम्ही सगळ्यांनी हिंदुत्व सोडलं. तेव्हा उद्धवजी उत्तर देतात, तेच राहुल गांधींनी दिलं. उद्धवजी सांगतात, आम्ही भारतीय जनता पक्षाला सोडलं, हिंदुत्व सोडलं नाही. भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदुत्व नाही. राहुल गांधींनी काल नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या तोंडावर सांगितलं की हिंदुत्वाचा ठेका तुम्ही घेतलेला नाही मोदी, आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदुत्व नाही. हिंदुत्वाची व्याप्ती, हिंदुत्वाचा विचार खूप मोठा आहे, जो तुम्हाला कधी समजलेला नाही. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1,00,000 अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. पंतप्रधानांनाही उभं राहून त्यांच्या प्रश्नाला, सत्ताधारी पक्ष मोठा गोंधळात पाहायला मिळाला. त्यांचे मंत्री पहिल्या फळीतील टॉप 4 नेते उभे राहिले, 9 मंत्री, 1 गृहमंत्री आणि 1 अकेला संपर्क भारी म्हणजे नरेंद्र मोदी. या सगळ्यांना काल राहुल गांधी भारी पडले. त्यांना वारंवार हस्तक्षेप करावा लागला, आपली बाजू मांडण्यासाठी लोकसभा अध्यक्षांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं. कालचं चित्र फार विचलित करणारं होतं. खरं म्हणजे 10 वर्षात प्रथम देशाच्या मजबूत गृहमंत्र्यांना संसदेमध्ये ओम बिर्लांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं. आम्ही संरक्षित कीजिए, कालपर्यंत ह्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मागावं लागत होतं. एवढी यांची हुकुमशाही आणि दादागिरी होती. पण राहुल गांधींनी काल त्यांना गुडघ्यावर आणलं संसदेमध्ये, आणि त्यांना ओम बिर्लांकडे संरक्षण मागावं लागलं. हे चित्र काल देशाने पाहिलं. मजबूत विरोधी पक्ष आणि प्रामाणिक विरोधी पक्ष नेता काय असतो हे काल देशाला पहिल्या दिवशी दिसलं. ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. आम्ही असं एवढंच म्हणू, आगे आगे देखो होत आहे. बघा, शिवीगाळ कोणी केली? ही भारतीय जनता पक्षाची त्यांनी नवीन सुरू केलेली संस्कृती आहे. यापूर्वी होत नव्हतं. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात जेव्हापासून या राज्याची सूत्र गेली, तेव्हापासून त्यांनी ज्या टोळ्या जमवल्या इतर पक्षातल्या गुंडांच्या, भारतीय जनता पक्षाचे ते झालर टाकू, ते त्यांच्या मूळ पक्षाचे लोक नाही आहेत, बाहेरचे लोक आहेत. या टोळ्या आहेत त्यांनी जमवलेल्या, त्या टोळ्यांना त्याच पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजे. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते जरूर आहेत. आतापर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेत्याचे सर्व शिष्टाचार पाळलेले आहेत. पण एक शिवसैनिक म्हणून जर आमच्या अंगावर कोणी येणार असेल तर आम्हाला त्या पद्धतीनं त्यांच्यावरती चाल करावी लागेल. कोण आहेत हे लोक? फडणवीसांनी गोळा केलेले, यांना काय भाजपचा विचार माहिती आहे? यांना काय हिंदुत्व माहिती आहे? हे सगळे दलाल एजंट फडणवीसांनी गोळा केले आणि राज्य करायचा प्रयत्न केला. जे दिल्लीमध्ये तेच महाराष्ट्रात. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असलेला एकही माणूस हा खरा भारतीय जनता पक्षाचा नाही, त्या विचाराचा नाही. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आज पंतप्रधान संबोधन करणाऱ्यांच्या अवस्था करू द्या ना. प्रश्न असा आहे की एरवी पंतप्रधान फक्त भाजपच्या खासदारांची बैठक घ्यायचे, आज अभिभाषणापूर्वी एनडीएच्या खासदारांची बैठक बोलवली, दुसरा पर्याय नाही त्यांच्यासमोर. एनडीएचं जे सध्या भजन चाललेलं आहे मोदींकडून, ते ऐकून आम्हाला आनंद होतो आहे आणि थोडं गुदगुलाही होत आहेत. त्यांना दुसरा पर्याय नाही. भारतीय जनता पक्षामध्ये मोदींच्या विरुद्ध कमालीची अस्वस्थता आहे.
त्याच्यामुळे एनडीएच्या पाठिंब्याशिवाय जे दोन चार जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे सरकार ते चालवू शकत नाही. सामनातून आज न्यायव्यवस्थेवर ताशेरे ओढले, एरवी न्यायव्यवस्था लोकांवरती ताशेरे ओढते, मात्र तुम्ही आज न्यायव्यवस्थेवरतीच भाष्य केलेले. नाही, न्यायव्यवस्थेमध्ये ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात त्याच्यावर सामना नेहमीच आपली भूमिका मांडत असतो. आज जो एका न्यायमूर्तींची विशेष न्यायालय ज्यांच्यासमोर आमदार खासदार मंत्र्यांचे खटले चालतात आणि त्यांच्यासमोर छगन भुजबळ, अजित पवार, एकनाथ खडसे यांच्यासह अनेकांचे खटले सुरू आहेत आणि ते अंतिम टप्प्यात आलेले असताना या सगळ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे त्या न्यायालयाची अडचण झाली आणि ती अडचण दूर करण्यासाठी ही बदली झाली का हाच आमचा प्रश्न आहे. सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यावर मेहरबान आहे केंद्र सरकारचं. 13 साखर कारखान्यांना महाराष्ट्रातल्या एनसीडीसी मार्फत 1898 कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं. याला लूट म्हणतात, याला लूट म्हणतात. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. याला करप्शन म्हणतात, त्याला भ्रष्टाचार म्हणतात, याला लाच म्हणतात. चला थँक्यू. आपका कुछ हिंदी में है तो मुझे बताइए. बोलिए. हाँ बोलिए. नहीं, आप गलत सवाल है आपका. राहुल गांधी जी ने सभी हिंदुओं के बारे में, हिंदू समाज के बारे में कोई भी गलत वक्तव्य नहीं किया. ये जो अपने आप को हिंदू समझते हैं जो संसद में बैठे थे, अगर उनके कान साफ हो गए तो और ठीक से सुना होगा, तो फिर एक बार वो सुन लीजिए. राहुल गांधी जी ने कहा है मोदी जी यानी हिंदुत्व नहीं और भारतीय जनता पार्टी यानी हिंदू समाज नहीं. हिंदू समाज बहुत बड़ा है, हिंदू समाज की व्याख्या बहुत बड़ी है, जो भारतीय जनता पार्टी के समझ में नहीं आई. मैं आपको महाराष्ट्र की बात बताता हूँ. ये बीजेपी के लोग हमेशा हम पर क्रिटिसाइज करते हैं कि शिवसेना ने और उद्धव जी ने हिंदुत्व को छोड़ दिया. तो उद्धव जी उनको ये जवाब देते हैं कि हमने भारतीय जनता पार्टी को छोड़ा है, हिंदुत्व को नहीं छोड़ा है. बीजेपी यानी हिंदुत्व नहीं. कल संसद में नेता प्रतिपक्ष राहुल गांधी ने यही बात कही कि बीजेपी का जो नकली हिंदुत्व है, ढोंगी हिंदुत्व है, हम उसे हिंदुत्व नहीं मानते. हिंदुत्व की डेफिनेशन बहुत बड़ी है, वो संस्कार है हिंदुत्व और संस्कृति है. नफरत फैलाना हिंदुत्व के किसी धर्म ग्रंथ में नहीं लिखा है, जो बीजेपी 10 साल से इस देश में कर रही है. सर, बंगाल के चोपड़ा से जो वीडियो वायरल हुआ है, इस पे कुछ कहेंगे कि टीएमसी को कहा जा रहा है कि तालिबान की सरकार है? ठीक है, उसके लिए जवाब देने के लिए हमारे टीएमसी के साथी बहुत मजबूत है, वो दे देंगे जवाब. सर, बस आप इस बार जो शिवसेना के लीडर्स हैं, जो अंबाला गांधी जी से जो बीजेपी रेजिग्नेशन की डिमांड कर रहे हैं, उनकी भाषा को लेकर उस पे क्या कहेंगे? ठीक है, भाषा का इस्तेमाल दोनों तरफ से हुआ है, ताली एक हाथ से नहीं बजती. अंबादास दानवे बहुत पुराने अनुभवी नेता है हमारे, और जिस तरह की भाषा का इस्तेमाल सामने से आया है उसका प्रतिवाद उसने किया है. थैंक यू. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.